Good morning everyone. Good morning all students. Yesterday in our last video we have seen our topic question tag. Now today we are going to see our new topic. Manje kay tar aaj apan apla new topic pahnar aho, which is the most important topic and name is gender. So gender means in Marathi gender manje kay tar linga. Gender manje kay tar linga. So there are four types of gender. Kitri types hai tar? Four types. Which are they? First one is masculine gender, म्हणजे पुल्लिंग. Second one is then feminine gender, म्हणजे स्त्रीलिंग. Third one is common gender, सामान्य लिंग. And fourth one is neuter gender. Neuter gender means नपुंसक लिंग. Understand? So these are the four type. We today going to see two types only, and tomorrow we will see remaining two type. So what is the first? Masculine gender. It means what in Marathi? पुल्लिंग. So what is definition? The noun which show male name or male sex is called masculine gender. म्हणजे काय तर पुरुष जातीचा उल्लेख करणाऱ्या नामास पुल्लिंग असे म्हणतात. And remind one thing that only not person are include. म्हणजे काय फक्त व्यक्तीच नाही तर animal सुद्धा gender show करतात. जसे की cow, cow is a feminine. Ox is a bull. Ox means मस्कुलाइन जेंडर. पुल्लिंग म्हणजे पुरुष वाचक दर्शवतो. जे क्वालिटीज आहे पुरुषच्या ते ऑक्स मध्ये किंवा बॉय मध्ये आपल्याला दिसतात. त्यामुळे बॉय इज अ मस्कुलाइन जेंडर. सो डू अंडरस्टँड? म्हणजे पुरुष वाचक पुरुष जातीचा जर उल्लेख होत असेल, पुरुषाची जी क्वालिटीज आहे ते जर इनबिल्ट होत असेल तर पुरुष जातीचा उल्लेख करणाऱ्या नामास पुल्लिंग असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल बॉय. नाव बॉय इज अ मस्कुलाइन पुल्लिंग आहे बिकॉज इट्स शो द क्वालिटीज ऑफ मॅन. पुरुष वाचक बोध होतो. अँड व्हॉट इज द अपोजिट ऑफ बॉय? अपोजिट जेंडर फिमिनाईन काय होईल? गर्ल. अंडरस्टँड? ब्रदर अपोजिट सिस्टर. ब्रदरचा अपोजिट फिमिनाईन जेंडर काय होईल तर सिस्टर होईल. ब्रदर इज अ मस्कुलाइन. ब्रदर हे पुल्लिंग आहे. किंग मीन्स राजा इज ऑल्सो अ मस्कुलाइन जेंडर. हिरो, हिरो मीन्स नायक इज अ मस्कुलाइन. देन ऑक्स, बैल, लॉयन, टायगर एसेट्रा. All these are the masculine gender example. हे सर्व काय आहेत तर मस्कुलाइन जेंडरचे एक्झाम्पल आहे. सो डू अंडरस्टँड प्रॉपरली? समजलं तर तुम्हाला, समजलं नसेल तर विचारू शकता. यू कॅन आस्क मी एनी टाइम आयदर ऑन माय व्हॉट्सअप और कॉल मी पर्सनली. अंडरस्टूड? दे सेकंड वन इज फिमिनाइन जेंडर. फिमिनाइन जेंडर मीन स्त्रीलिंग इन मराठी. म्हणजे मराठीमध्ये काय होईल तर स्त्रीलिंग. So what is the definition of feminine gender? The noun which show female name is called female name or sex. म्हणजे काय? Female, स्त्री जातीचा जर उल्लेख होत असेल, बोध होत असेल त्या नाउन मधून तर काय होईल? मग ते स्त्रीलिंग होईल. The noun which show the female qualities or female sex is called feminine gender. मराठीत काय होईल? स्त्री जातीचा जर उल्लेख होत असेल तर त्या नामास स्त्रीलिंग असे म्हणतात. डू अंडरस्टँड प्रॉपरली? बोथ टू टाइप मस्कुलाइन अँड फिमिनाइन. समजले तर तुम्हाला? व्हेरी इझी टाइप्स. नाव वी आर गोइंग टू सी व्हेरियस एक्झाम्पल्स अँड देअर अपोजिट जेंडर. सच एज मस्कुलाइन, एम फॉर मस्कुलाइन अँड एम फॉर फिमिनाइन. देन युअर डाउट शुड बी क्लिअर. म्हणजेच तुम्हाला मग क्लिअरली समजूनच जाईल की मस्कुलाइन आणि फिमिनाइन काय आहे तर. अंडरस्टँड? सो लुक ॲट द बोर्ड प्रॉपरली, देन युअर डाउट शुड बी क्लिअर. जर तुम्ही सिन्सिअरली केअरफुली पाहसाल तर तुम्हाला समजेल. अँड लिसन ऑल्सो केअरफुली. अंडरस्टँड? सो मॅन, मॅन अपोजिट वुमन. मॅनचं फिमिनाइन काय होईल? वुमन, माणूस, बाई किंवा स्त्री. देन बॅचलर, बॅचलर मीन्स तरुणी, जी लग्नायोग्य आहे अशी तरुणी. बॅचलर मीन्स तरुण. स्पिन्स्टर मीन्स तरुणी. बॅचलर मीन्स व्हॉट? तरुण. देन स्पिन्स्टर मीन्स तरुणी. अंडरस्टँड? देन बॉय बिकम गर्ल. व्हेरी इझी, यू नो व्हेरी वेल. सन मुलगा, डॉटर मुलगी. फादर बिकम मदर. फादर इज मस्कुलाइन, मदर इज फिमिनाइन. सर मॅडम. सर इज अ मस्कुलाइन, फिमेल इज मॅडम इज फिमिनाइन. प्रिन्स राजकुमार, प्रिन्सेस, प्रिन्सेस इज फिमिनाइन. देन ऍक्टर ऍक्ट्रेस, नायक नायिका. लॉयन सिंह, लॉयनेस सिंहनी. हॉर्स बिकम मेल, घोडा घोडी. पिकॉक मोर,
पिहेन, देन हस्बंड, यू नो वेरी वेल, हस्बंड म्हणजे काय, पती, वाईफ, पत्नी, डू अंडरस्टँड. देन पोएट बिकम पोएटिस, कवी कवयित्री. फॉक्स बिकम विक्झन, नाव इट इज अ समथिंग स्पेशल, इट मीन्स एक्सेप्शन. अँड सच टाईप ऑफ जेंडर इज आस्क इन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ऑर बोर्ड एक्झाम असतो. बोर्ड एक्झाम मध्ये अशा टाईपचे समथिंग स्पेशल विचारतात. फॉक्स विक्झन. अंकल अंट, अंकल मीन्स काका किंवा मामा, अंट मीन्स काकू किंवा मामी. लॉर्ड मालक, लेडी बिकम मालकिन. लॉर्ड अपोजिट जेंडर लेडी. हंटर मीन्स शिकारी, हंट्रेस. देन फियांसी, फियांसी मीन्स हुज मॅरेज विल बी अरेंज, ज्याचे मॅरेज आता एंगेजमेंट झालेली आहे त्याला काय म्हणतो आपण फियांसी, भावी वर होणारा वर. देन फियांसी, फियांसी मीन्स भावी वधू, होणारी नवरी, होणारी वधू. सन इन लॉ, इफ अवर मॅरेज विल बी डन देन वी बिकम सन इन लॉ ऑफ समथिंग, म्हणजेच जर आपले मॅरेज झाले तर आपण काय होऊ, सन इन लॉ, जावई होऊ कोणाच्या तरी. देन डॉटर इन लॉ मीन्स इफ यू आर गर्ल देन आफ्टर मॅरेज यू बिकम डॉटर इन लॉ ऑफ सम फॅमिली, म्हणजे कोणत्या तरी फॅमिलीचे तुम्ही डॉटर इन लॉ होता. डॉटर इन लॉ मीन्स सून. देन डॉग अपोजिट बीच, यू नो व्हेरी वेल, डॉग अपोजिट बीच, कुत्रा कुत्री. ब्राईड ग्रूम नेक्स्ट स्वेन, स्वेन मीन्स प्रियकर. द हू लव्स टू समवन, जो प्रेम करणारा, प्रेमी, प्रियकर. नीम बिकम प्रियसी, अपोजिट जेंडर. देन ब्राईड ग्रूम मीन्स वर, नवर जो म्हणतो त्याला मराठीमध्ये. ब्राईड ग्रूम बिकम ब्राईड, वधू. देन मिल्कमॅन, दूधवाला. मिल्कमेड, दूधवाली. सो डू यू अंडरस्टँड ऑल दिस एक्झाम्पल अँड बोथ टू डेफिनेशन अँड टाईप्स ऑफ जेंडर, मस्कुलाईन अँड फिमेनाईन? अंडरस्टँड प्रॉपरली, समजलं तर तुम्हाला. इफ यू अंडरस्टँड देन लाईक माय व्हिडिओ अँड वॉच प्रॉपरली. राईट डाऊन ऑल दिस केअरफुली इन युअर नोटबुक अँड वी विल सी नेक्स्ट अवर टू रिमेनिंग टाइम इन अवर नेक्स्ट व्हिडिओ. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. थँक्स अगेन.